नमस्कार, कांचन्स कुकिंग या मराठी चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत। आज आपण दिवाळी फराळ झटपट होण्यासाठी काही पूर्वतयारी कशी करायची हे पाहतोय। तर व्हिडिओ खूपच फायदेशीर आहे, त्यासाठी शेवटपर्यंत पहा। त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर सुरू करूया। तर या ठिकाणी मी प्लेटमध्ये खोबरं घेतलेलं आहे आणि यातलं अर्ध खोबरं मी चिवड्यासाठी आणि अर्ध खोबरं मी करंजीच्या सारणासाठी वापरणार आहे। तर करंजीच्या सारणासाठी इतकं थोडं खोबरं का, तर मी इथे तिळाचं सारण करणार आहे करंज्या बनवण्यासाठी। मला तिळाच्या करंज्या फार आवडतात आणि त्यामध्ये पण खोबऱ्याचा वापर मी कमी प्रमाणात करते, त्यामुळे इथे मी थोडंसंच खोबरं त्यामध्ये किसून घालणार आहे आणि उरलेलं जे खोबरं आहे ते चिवड्यामध्ये घालणार आहे। तुम्ही जर फक्त खोबरं आणि रव्याचं सारण करत असाल तर या ठिकाणी तुम्ही खोबरं जास्त घेऊ शकता। तर दुकानातून आपल्याला आणताना सुक्कं खोबरं व्यवस्थित आतमधून चेक करून आणायचं आहे। तर या ठिकाणी मी आता थोडंसं खोबरं आहे ते सारणासाठी किसून घेते, त्यामुळे आपल्याला करंज्यासाठी पुन्हा ऐन वेळेस अजिबात पळापळ होत नाही। तर अशा प्रकारे मी आता सर्व खोबरं किसून घेणार आहे। तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी पाऊण वाटी तरी खोबरं किसून घेतलेलं आहे। आता हे एका आपण बरणीमध्ये भरून ठेवू शकतो, त्यानंतर मी वाटीमध्ये काढून ठेवते। तर या ठिकाणी आपल्याला न्यूजपेपर फारच उपयोगाचा ठरणार आहे। कोणतीही वस्तू म्हणजे डब्यामध्ये वगैरे भरायची झाली बरणीमध्ये तर न्यूजपेपरवरती काढून अशा प्रकारे भरू शकता। तर आता खोबरं किसून झाले, आता आपण उरलेले खोबऱ्याचे काप करून घेऊया। तर माझ्याकडे अशी जी आपण बटाट्याचे चिप्स वगैरे करतो तर अशी खिसणी आहे या पद्धतीची। तुम्हाला लोकल स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन पण मिळून जाते आणि ह्याला अटॅच असं ड्रायफ्रूट चॉपर पण आहे। तर आता उरलेलं खोबरं जे आहे ते मी अशा प्रकारे स्लायसेस करून घेते। बरेच जण चिवड्यामध्ये खोबरं घालतात किंवा घालत नाही, आम्ही पण फार कमी प्रमाणात घालतो, फारसं आवडत नाही। तर अशा प्रकारे पातळ स्लाइस मी आता सर्व खोबऱ्याच्या करून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता स्लाइस किती छान झाले। तर या ठिकाणी मी आता उरलेलं खोबरं आहे ते सर्व स्लाइस करून घेते। तर अशा प्रकारे खोबऱ्याच्या स्लाइसेस करून झालेले आहेत। आता हे पण एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे। तोपर्यंत पुढची तयारी करूया। तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत। ड्रायफ्रूट्स आपल्याला करंजीच्या सरणासाठी किंवा लाडूसाठी लागतात। तर इथे मी फक्त ड्रायफ्रूटमध्ये काजू घेतलेले आहेत आणि बेदाणे। तर सध्या बेदाणे आपल्याला असेच ठेवायचे आहेत आणि हे ड्रायफ्रूट चॉपर पण आहे आणि इकडे साईडला स्क्रू आहे याला कमी जास्त करण्यासाठी, म्हणजे स्लायसेस आपल्याला पातळ किंवा जाड हवे असतील तर त्या मी व्यवस्थित करून घेते। आणि आता या ठिकाणी मी काजू व्यवस्थित क्रश करून घेणार आहे। तर बेदाणे आहे असेच ठेवते, लाडूमध्ये अख्खेच बेदाणे छान लागतात। मी करंजीमध्ये वगैरे घालत नाही, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता। हे मी ड्रायफ्रूट चॉपर आहे त्याला अटॅच केले आणि आता इतके यामध्ये बसतील तेवढे 2 ते 3 बॅचेसमध्ये काजू आहे ते मी व्यवस्थित चॉप करून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता या खिसणीमध्ये अगदी छान ड्रायफ्रूट्स कट सहज होतात। तर तुम्ही या ठिकाणी दिवाळी फराळामध्ये काजू, बदाम किंवा पिस्ता कोणतेही ड्रायफ्रूट्स पाहिजे असेल तर अशा प्रकारे ते बारीक करून ठेवू शकता, म्हणजे ऐन वेळेस ते लगेचच घालता येतात। तर मी न्यूजपेपरवरती काढून आता ते एका वाटीमध्ये काढून ठेवलेत। हे एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही व्यवस्थित भरून ठेवू शकता। त्याचबरोबर मी काही अख्खे काजू पण ठेवलेले आहेत, हे आपण लाडूसाठी वापरू शकतो आणि जे बारीक केलेलं आहे ते मी करंजीच्या सारणासाठी वापरणार आहे। त्यानंतर आपण इथे वेलची घेतलेली आहे। वेलची तुम्हाला किती गोडाचे पदार्थ बनवायचे आहेत त्यावरून तुम्ही घेऊ शकता कमी जास्त। पण त्याआधी मी पिठी साखर बारीक करून घेणार आहे। तर मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता त्याची पिठी साखर बनवून ठेवायची आहे। तर पिठी साखर आपल्याला बेसनचे लाडू किंवा चिवड्यामध्ये पण घालायला लागते, त्यामुळे मी अशा प्रकारे पिठी साखर बनवून ठेवणार आहे। तुम्हाला किती लाडू वगैरे बनवायचे आहेत, किती प्रकारचे, तर त्यानुसार तुम्हाला किती पिठी साखर पाहिजे तेवढी तुम्ही बनवून ठेवू शकता। तर या ठिकाणी मी पिठी साखर भरून ती डब्यामध्ये भरून ठेवणार आहे। त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी वेलची घालणार आहे। तर वेलची मी इथे सालीसकट वापरलेली आहे आणि यामध्ये मी घालते 1 चमचाभर साखर। साखरेमुळे वेलची पूड अगदी छान बारीक तयार होते आणि आता मी गाळणीने गाळून घेणार आहे, कारण की वेलची आपण अख्खी घातली होती त्यामुळे त्याच्या काड्या वगैरे ज्या असतील तर त्या व्यवस्थित निघून झाली। त्यामुळे मी या चाळणीतून अशा चाळून घेते आणि खाली वेलची पूड अशी छान अशी बारीक पडलेली आहे ती आपण एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची, जेणेकरून त्याचा वास लगेच जाणार नाही। तर अशा प्रकारे मी वेलची पूड पण बारीक करून घेतलेली आहे। वेलची पूड आपल्याला बऱ्याच गोडाच्या पदार्थांसाठी वापरली जाते, करंजीचं सारण, लाडू, बरेच गोडाचे पदार्थ असतात। त्यानंतर ज्या काड्या ज्या उरलेल्या आहेत तर त्या मी माझा रेग्युलर साखरेचा डबा आहे आणि त्यामध्ये टाकते, त्यामुळे त्या काड्यांचा जो स्वाद आहे तो चहामध्ये छान उतरतो आणि चहा पण छान लागतो।
त्यानंतर आता मी करंजीचं सारण बनवून ठेवते. तर कढई मंद ते मध्यम आचेवरती मी गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घातलेले आहेत पाव किलो तीळ. तीळ मी आधीच स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत आणि तीळ आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ अगदी उडेपर्यंत छान भाजायचे. तर इथे मी तिळाच्या करंज्या बनवणार आहे म्हणून मी तिळाचं सारण करते, तीळ भाजून घेते. तुम्हाला जर रवा खोबऱ्याचं सारण बनवायचं असेल तर तुम्ही रवा भाजून घेऊ शकता, खोबरं वगैरे जास्त प्रमाणात किसून घेऊ शकता. तर मी तिळाच्या करंज्या बनवते. थंडीमध्ये पण तिळाचं सेवन केलेलं चांगलं असतं. तर आता तीळ भाजून झालेत, ते एका प्लेटमध्ये मी थंड करायला ठेवलेले आहेत आणि त्याच वाटीमध्ये मी सुरुवातीला जे खोबरं किसून घेतलं होतं ते अगदी हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी यामध्ये फारसं खोबरं वापरत नाही, त्यामुळे अगदी थोडंसंच खोबरं मी इथे घातलेलं आहे. खोबऱ्याचा रंग पण बदललेला आहे, ते पण मी काढून घेते. तर इथे बघा तीळ थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. यानंतर आपण दिवाळी फराळासाठी मैदा तर आणलेलाच असतो. यासाठी मी इथे 1 किलो मैदा आणलेला आहे आणि तो स्वच्छ चाळून घ्यायचा. मैदा चाळून घेणं गरजेचं आहे कारण त्यामध्ये बऱ्याच वेळेस अळी जाळी असते. त्यामुळे इथे मी सुजीची चाळणी घेतलेली आहे. न्यूजपेपरवरती हा मैदा सर्व चाळून घ्यायचा आहे. या प्रकारे जर तुम्ही दिवाळीची पूर्वतयारी करून ठेवली तर तुम्हाला दिवाळी फराळ बनवायला आधीच जास्त कंटाळा येत नाही आणि लगेचच तयारी आपली झालेली असते. पटकन आपल्याला पीठ मळता येतं. मैदा चाललेला असेल तर चकली भाजणी केली असेल तर चकली बनवता येते, सारण केलेलं असेल तर करंज्या बनवता येतात. त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. अगदी तुम्ही एका दिवसामध्ये 2 ते 3 फराळाचे पदार्थ बनवू शकता. त्यामुळे अशी पूर्वतयारी करून ठेवा नक्की. तर बघा मैदा मी सर्व चाळून घेतला आहे. चाळणीमध्ये आता काहीच नाही आहे, म्हणजे हा मैदा स्वच्छ आहे. तरी पण आपल्याला चाळून घेणं गरजेचं असतं. आता मी तोच त्याच पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता. याच प्रकारे तुम्ही बारीक रवा आणलेला असतो तर तो पण त्याच पद्धतीने मी आता चाळून घेणार आहे. तर मी मैदा व्यवस्थित भरून आता बाजूला ठेवून देते आणि त्याच प्रकारे मी इथे 1 किलो बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला करंजीसाठी किंवा अन्य कशासाठी पण तुम्हाला जे काही फराळाचे पदार्थ बनवायचे असेल त्यामध्ये मैदा आणि रवा खूप महत्त्वाचं असतं. आणि रवा पण मी त्याच चाळणीने एका न्यूजपेपरवरती चाळून घेते. रव्यामध्ये पण बऱ्याच वेळेस अळ्या असतात. तर तुम्ही बघू शकता इथे रवा पण सगळा चाळून झाला, यामध्ये काहीच नाही आहे. रवा अगदी स्वच्छ आहे, त्यामुळे हा रवा पण मी त्यातच टाकून घेते. तुम्ही या ठिकाणी रवा भाजून पण ठेवू शकता. रवा जर भाजून ठेवला तर त्यामध्ये आळ्या वगैरे काहीच होत नाहीत. नसेल भाजायचा तर फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये पण ठेवल्यावरती रवा चांगला राहतो, त्यामध्ये आळ्या वगैरे होत नाहीत. तर रवा पण आता चांगला स्वच्छ चाळून झालेला आहे. आता तो पण मी एका कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवला आहे. तर आता आपण लगेचच करंजीचं सारण बनवायला घेऊ. तर तीळ छान असे थंड झालेले आहेत. मी मगाशी पिठी साखर वेलची बारीक केलेली होती, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ थोडे थोडे बारीक करून घेणार आहे. तीळ आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत, तर मिक्सरच्या विरुद्ध दिशेने जे पल्स मोडवरती बटन फिरतं त्याच मोडवरती आपल्याला बंद चालू करत हे तीळ बारीक करायचे आहेत. म्हणजे तिळाचं तेल आहे ते बाहेर येणार नाही आणि आपलं सारण आहे ते अगदीच तेलकट होणार नाही, असं सुकं सुकं तयार होतं. त्यामुळे तीळ बारीक करताना मिक्सर बंद चालू करूनच बारीक करून घ्या. तर अशा प्रकारे मी सर्व तीळ आहे ते पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू करत हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे पाव किलो तिळासाठी पाव किलो गूळ मी असा बारीक करून घेतलेला आहे किंवा तुम्ही चिरून पण घेऊ शकता. आता हा गूळ मी या तिळामध्ये सर्व मिक्स करून घेते. जर तुम्ही तिळाचं सारण नसेल करत तर तुम्ही दुसरं कोणतं करंजीसाठी सारण बनवत असाल तर ते बनवून ठेवा. हे हाताने छान मिक्स करायचं. हाताने व्यवस्थित मिक्स होत नाही आहे, त्यामुळे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे आणि पुन्हा एकदा पल्स मोडवरती आपल्याला ऑन ऑफ करत फक्त गूळ मिक्स होईपर्यंतच आपल्याला हे फिरवायचं आहे. अगदीच जास्त बारीक करायचं नाही आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सुक्कं सुक्कं आहे, याला अजिबात तेल वगैरे सुटलेलं नाही आहे. असं आपल्याला सर्व फक्त गूळ मिक्स होईपर्यंतच बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी एका भांड्यामध्ये सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे सारण मला करंजीसाठी थोडंसं जास्त वाटते, त्यामुळे त्यातलं मी सारण थोडंसं एका दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेते. त्या सारणाच्या आपण पोळ्या वगैरे तिळाच्या बनवू शकतो किंवा लाडू वगैरे बनवू शकतो किंवा असंच खाल्लं तरीही छान लागतं. आणि आता जे करंजीसाठी सारण करायचं आहे त्यासाठी मी जे खोबरं भाजून घेतलं होतं ते थोडंसं हाताने जसं क्रश करून त्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. त्यानंतर मी काजू सुरुवातीला जे क्रश करून घेतले होते ती काजूची जी पावडर आहे ती सगळी मी यामध्ये घातलेली आहे तिळाच्या सारणामध्ये.
मी अशा प्रकारे सारण बनवते, तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता। इथे थोडंसं जायफळ मी किसून घालत आहे। गुळाचा कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये जायफळ थोडंसं आवर्जून घालावं, स्वाद खूप छान येतो। त्यानंतर पाऊण चमचा वेलची पूड घातलेली आहे, वेलची पूडने पण याचा वास खूप छान येतो। तर इथे सर्व मिक्स करायचं आणि आपलं हे करंजीचं तिळाचं सारण तयार आहे। हे सारण वर असंच ठेवलं तरीही खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवलं तरीही खराब होत नाही, त्यामुळे असंच तुम्ही ठेवू शकता आणि हव्या तेव्हा करंज्या बनवायला घ्या। त्यानंतर इथे आपण जी काही बेसन दळण्यासाठी डाळ वगैरे आणलेली असते ती उन्हाला वगैरे लावून घ्यायची अशा पद्धतीने, त्यामुळे डाळ ही चांगली दळली जाते, गिरणीला अजिबात चिटकत वगैरे नाही। त्यामुळे डाळ पण मी उन्हाला लावले। तर ही डाळ पण छान असे एक ऊन दिलं की छान गिरणीतून अशी बारीक दळून आणायची, लाडूसाठी वगैरे होते किंवा शेव बनवण्यासाठी। इथे मी चकली भाजणी पण बनवून ठेवले। ही तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दाखवलेली नाही आहे, कारण की त्यामुळे व्हिडिओ हा खूप मोठा होईल, त्यामुळे याचा स्पेशल व्हिडिओ चॅनलवरती आहे, चकली भाजणी आणि त्यापासून कुरकुरीत चकली कशी करायची। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिली जाईल, नक्की जाऊन चेक करा। खूप छान अशी कुरकुरीत चकली तयार होते। या प्रकारे जर तुम्ही पूर्वतयारी केली तर तुम्हाला दिवाळी फराळ बनवताना अगदी कंटाळा पण येणार नाही आणि सगळं असं तयार मिळाल्यानंतर आपल्याला पण खूप उत्साह येतो फराळ बनवायला। जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।